रामचंद्र गणेशोत्सव मंडळ, वर्ष 47, दिवस 4. आज आपण पाहणार आहोत पावसाळ्याच्या कविता आणि गाणी यांची बहारदार मैफल. ऋतू हिरवा.
आहे ते म्हणजे वर्षा ऋतूचं. सृजनाचा, नवीन जन्माचं प्रतीक म्हणून वर्षा ऋतूकडे पाहिलं जायचं. आपल्या सगळ्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर पावसाळा. हा पावसाळा निसर्गात हिरव्या रंग घेऊन येतो, तर मनामनात मात्र गुलाबी रंगाची पखरण करतो. काळे गडद करडे ढग आकाशाबरोबरीनंच मनात देखील कधी मळब निर्माण करतात, आणि मग हेच मळब डोळ्यांवाटे जलधारांचं रूप घेऊन बरसतात. पावसाची अशी नानाविध रूपं निसर्गात दिसणारी, तशीच तुमच्या आणि आमच्या मनात देखील उमलणारी. याच निसर्गाच्या विविध रूपांना अनेक गायक, संगीत, कवी, लेखक यांनी शब्दबद्ध आणि रचनाबद्ध केलंय. आज आपण पावसाच्या अनेक अशाच नानाविध रूपांचा आस्वाद घेणार आहोत, आणि म्हणूनच संघमित्र गणेशोत्सव मंडळ सादर करीत आहे ऋतू हिरवा, पाऊस गाणी आणि कविता यांच्यात मनसोक्त चिंब भिजण्याचा अनुभव. चला तर मग सुरू करूया आजच्या या तरल अनुभवासाठी. एप्रिल आणि मे महिन्यातील त्रस्त उन्हामुळे धरणीची अगदी काहिली झालेली असते, आणि असं असताना अचानक आभाळ दाटून येतं. कुठून तरी पाचोळा भिरभिरत येतो आणि फेर धरून नाचू लागतो, आणि अशा वेळी मनाला जाणवू लागतो तो मातीचा मृदगंध. शांता शेळके यांनी निसर्गात होणारा हा बदल अगदी नेमकेपणानं टिपलाय. पावसाच्या धारा येती झरझरा या आपल्या निसर्ग कवितेत सादर करतायत सुलक्ष्मी जोशी. पावसाच्या धारा. पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ सोसाट्याचा वारा. रस्त्यांनी ओहळ जाती खळखळ, रस्त्यांनी ओहळ जाती खळखळ, जागजागीच खाचांमध्ये तुडुंबले जळ. ढगावर वीज झळके सतेज, ढगावर वीज झळके सतेज, काळ्या शालूवरी जरी काठांचा की साज. झोंबे अंगावारे, झोंबे अंगावारे काया थरथरे, घरट्यात घुसून या बसली पाखरे. हर्षलासे फार, हर्षलासे फार नाचेवनी मोर, हर्षलासे फार नाचेवनी मोर, पानातून हळू पाहे डोकावूनी खार. पावसाच्या धारा डोईवरी मारा, पावसाच्या धारा डोईवरी मारा, झाडांची या तळी गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर, नदीलाही पूर लोटला अपार, नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे जणू नागिणच थोर. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलत असे रंगदार छबी. थांबला पाऊस, थांबला पाऊस उजळे आकाश, थांबला पाऊस उजळे आकाश, सूर्य येई ढगातून उधळी प्रकाश. किरण कोवळे, किरण कोवळे भूमीवरी आले, सोनेरी त्या तेजामध्ये जग सारे खुले. पावसात न्हाली धरणी हासली, पावसात न्हाली धरणी हासली, देवाजीच्या करणीनं मनी संतोषली, देवाजीच्या करणीनं मनी संतोषली. पाऊस आला की पावसाची तयारी चालू होते. गुलजार यांच्या शब्दाबदली एक कविता, बारिश आने से पहले. बारिश आने से पहले, बारिश आने से पहले बारिश से बचने की तैयारी जारी है. सारी दरारें बंद कर ली है और लिफ्ट के छत तक छतरी भी मड़वा ली है. खिड़की जो खुलती है बाहर, उसके ऊपर भी एक छज्जा खींच दिया है. मेन सड़क से गली में होकर दरवाजे तक आता रास्ता बजरी मिट्टी डाल के उसको कूट रहे हैं.
यहीं कहीं कुछ गड्ढों में बारिश आती है तो पानी भर जाता है, जूते पाव पाइचे सब सन जाते हैं। गले न पड़ जाए सतरंगी, भीग न जाए बादल से, सावन से बचकर जीते हैं। बारिश आने से पहले बारिश से बचने की तयारी जारी है. अशीच पाऊस येतानाची काही गाणी ऐकूया.
सजना बरखा बहार आई रस की फुहार लाई अखियों में प्यार लाई ओ सजना ऐसी रिमझिम में ओ सजन प्यासे प्यासे मेरे नयन तेरे ही ख्वाब में खो गए ऐसी रिमझिम में ओ सजन प्यासे प्यासे मेरे नयन तेरे ही ख्वाब में खो गए सावली सलोनी घटा जब जब छाई सावली सलोनी घटा जब जब छाई अखियों में रहना गई निंदिया ना आई ओ सजना बरखा बहार आई रस की फुहार लाई अखियों में प्यार लाई ओ सजना बरखा बहार आई रस की फुहार लाई अखियों में प्यार लाई ओ सजना पाऊस आणि बालपण यांचं वेगळंच नातं असतं. लहानपणी कवितांची ओळख एका पावसाच्या गाण्यातूनच होते आणि ती कविता म्हणजे ये रे ये रे पावसा. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. लहानपणी ज्याने गाणं पाऊस गाणं म्हटलं नसेल तो लहान नसावाच कधी. एक पैसा हे गाणं चलनातून कधीच बाद झालंय, पण आजची कॉन्व्हेंटमधली मुलंही हे गाणं म्हणत पहिल्या पावसात छानपैकी भिजतात. गुगलवर सर्च मारला तरी हे गाणं वाचायला मिळतं. हे गाणं एवढं साधं सरळ सोपं की भरकन पाठ व्हावं आणि एकही जोड शब्द नाही की बोजड शब्द नाही. अशीच बोलगाणी लिहिणारे कवी म्हणजे मंगेश पाडगावकर. त्यांची कविता आहे पाऊस आला. ऐकूया. पाऊस आला पाऊस आला पाऊस आला घरांवर, पाऊस आला स्वरांवर, पाऊस आला नाचणाऱ्या मोरांचा, पाऊस आला. पाऊस आला वाऱ्याच्या श्वासाचा, मातीच्या वासाचा, हिरव्या हिरव्या ध्यासाचा, करीत आला वेड्याचा बहाणा, पाऊस आतून आतून शहाणा. पाऊस आला कृष्णाच्या रंगाचा, राधेच्या उत्सुक उत्सुक अंगाचा, पाऊस आला गोकुळातल्या माळावर, पाऊस आला यशोदेच्या बाळावर, पाऊस आला उन्हाळणारा गोवळा, पाऊस आला पालवीसारखा कोवळा. येथे येथे पाऊस आला, तेथे तेथे पाऊस आला, ताथे ताथे पाऊस आला. फुलण्याचा उत्सव होऊन पाऊस आला, झुळण्याचा उत्सव होऊन पाऊस आला. पावसाने या जगण्याचा उत्सव केला, पावसाने या मरण्याचा उत्सव केला. जगणं आणि मरणं, बुडणं आणि तरणं याच्या पल्ल्याड कुठेतरी पाऊस आला. पाऊस आला याद घेऊन, ओली चिंब साथ घेऊन. पाऊस जरी ढगातून बाहेर जरी ढगातून पाऊस आला, खरं म्हणजे आतून आतून पाऊस आला, पाऊस आला. अशीच काही पावसाची अजून बालगीतं ऐकूया.
ए आई मला पावसात जाऊ ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग बिजुली मला चिंबा चिंबा होऊ दे ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग बिजुली मला चिंबा चिंबा होऊ दे ए आई मेघ कसे बघ गडगड करती विजान भातन मला कुणविती त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग बिजुली मला चिंब चिंब होऊ दे ए आई बदकांचा बघ थवा नाचतो बेडूक दादा हाक मारतो पाण्यामधून त्यांचा मजला पाठलाग करू दे ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग बिजुली मला चिंब चिंब होऊ दे ए आई धारे खाली उभा राहून पायाने मी उडवीन पाणी ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग बिजुली मला चिंब चिंब होऊ दे ए आई मला पावसात जाऊ दे असा पाऊस बघत बघत आपण तारुण्यात येतो आणि पाऊस पण वयात येतो. आपण नेहमी म्हणतो मी अनेक पावसाळे पाहिले आहेत कारण हा पाऊस दरवर्षी वेगळा भासतो, वेगळा अनुभव देतो. स्पृहा जोशींची एक कविता आहे, पाऊस बरंच काही आपण मागायच्याही आधी पाऊस देऊन जातो. सांडून जातो धुवाधार, आसुसलेलं थबकलेलं बरंच काही मोकळं मोकळं करून जातो. पाऊस सांगत नाही त्यांच्या मनातलं यायच्या आधी, पण आपल्या मनातलं सारं काही शहाण्यासारखं समजून घेतं. हवं तेव्हा हवा तसा आपल्यासाठीच भरून येतो. निवळ शंख पाणी, एक थेंब दोन थेंब, आभाळभर रांगच रांग, पुन्हा थेंब त्यात पाऊस, नितळ नितळ करत जातो. बरंच काही आपण मागायच्याही आधी पाऊस देऊन जातो, पाऊस देऊन जातो. जसजसं आपण मोठं होतो तसतसं पाऊस आपल्याला वैतागवाडी वाटायला लागतो. जसजसं आपण मोठं होतो तसतसं पाऊस आपल्याला वैतागवाडी वाटायला लागतो. कवी सौमित्र यांच्या शब्दात सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे चिखलसारा, पाऊस म्हणजे मरगळ. आणि म्हणूनच असं जेव्हा वाटायला लागेल तेव्हा आपण एक कविता नक्कीच ऐकायला पाहिजे, ती म्हणजे गुरु ठाकूर यांची झरे मेघ आभाळी तेव्हा. झरे मेघ आभाळी तेव्हा भान हरपुनी चिंब भिजावे. झरे मेघ आभाळी तेव्हा भान हरपुनी चिंब भिजावे. थेंबांचे इवलाले मोती तळहातावर झेलून घ्यावे. झरे मेघ आभाळी तेव्हा मातीच्या गंधात भिनावे. बरं का, झरे मेघ आभाळी तेव्हा मातीच्या गंधात भिनावे. धरून बोट वाऱ्याचे अलगद
धरून बोट वाऱ्याचे अलगद डोंगर माथे चुंबून यावे. झरे मेघ आभाळी तेव्हा, झरे मेघ आभाळी तेव्हा, पाऊस वेडा पक्षी व्हावे. क्षितिजावरल्या इंद्रधनुच्या रंगामध्ये रंगुनी जावे. झरे मेघ आभाळी तेव्हा, हळूच हिरव्या रानी जावे. झरे मेघ आभाळी तेव्हा, हळूच हिरव्या रानी जावे. ठाई ठाईचे हिरवे यौवन गात्रांमध्ये भरून घ्यावे. आणि यातलं जर काहीच जमणार नसेल तर झरे मेघ आभाळी तेव्हा, क्षणभर आपुले वय विसरावे. झरे मेघ आभाळी जेव्हा, क्षणभर आपुले वय विसरावे. नाव कागदी घेऊन हाती, नाव कागदी घेऊन हाती, खुशाल डबक्या काठी रमावे. झरे मेघ आभाळी तेव्हा. यापुढे ऐकूया अशीच काही आणखीन पाऊस गाणी. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोरा. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोरा. गहिवरला मेघ नभी
चिमण पाऊस तू नको जाऊस चुकार होते हे बोले श्वासात थर थर सरीवरी सर मन हे आतुर झाले चिमण पाऊस तू नको जाऊस चुकार होते हे बोले श्वासात थर थर सरीवरी सर मन हे आतुर झाले येना जरा तू येना जरा मिठीत हलके येना येना जरा तू येना जरा मिठीत हलके येना रुजून गेला वारा रुजून आल्या गारा बेभान झाली हवा पिऊन पाऊस ओला पडतात मारे निलटी सारे आभाळ वाहून गेले तुझ्यात मी अन माझ्यात तू कसे दोघात जगले झाले पडतात मारे निलटी सारे आभाळ वाहून गेले तुझ्यात मी अन माझ्यात तू कसे दोघात जगले झाले येना जरा तू येना जरा मिठून डोळे घेना येना जरा तू येना जरा मिठून डोळे घेना रुजून गेला वारा रुजून आल्या गारा बेभान झाली हवा पिऊन पाऊस ओला वा वा सलीला अवंती खूप छान अगदी मनापासून म्हटलं गाणं असं फील आला. आषाढ आणि श्रावण हे पावसाळ्यातले दोन महत्वाचे महिने. आषाढात अगदी कोसळणारा पाऊस श्रावणात थोडं बॅकसीटवर जातो आणि मग बॅकसीटवर गेल्यामुळे ऊन आणि पावसाचा खूप सुंदर खेळ आपल्याला पाहायला मिळतो. श्रावणातच कायम आपल्याला आकाशात पाहिलं तर इंद्रधनुष्य नेहमी फुललेलं दिसतं आणि श्रावणातल्या या सगळ्या निसर्गाच्या सुंदर विविध रूपं जी आहेत, विविध रंग जे आहेत, हे आपल्या कवितेतनं अजरामर केलेत किंवा अजरामर कविता आहे ती म्हणजे बालकवींची कविता श्रावण मासी. ऐकूयात. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो झालासा सूर्यास्त वाटतो. सांज आहा ते उघडे. तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे बलाकमाला उडता भासे. कल्पसुमांची माळची ते उतरुनी येती अवनीवरती ग्रहगोलचिकी एकमते. सुंदर परडी घेऊन हाती सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. सुवर्ण चंपक फुलला
सुवर्ण चंपक फुलला बिपिनी केवडा दरवळला. सुवर्ण चंपक फुलला बिपिनी रम्य केवडा दरवळला. पारिजातही बघता भामा रोषमणीचा मावळला. फडफड करुनी भिजले अपुले पंख पाखरे सावरती. फडफड करुनी भिजले अपुले पंख पाखरे सावरती. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. खिल्लारेही चरती राणी. खिल्लारेही चरती राणी गोपही गाणी गात फिरे. मंजुळ पावा गात तयाचा श्रावण महिना एक सुरे. मंजुळ पावा गात तयाचा श्रावण महिमा एक सुरे. देवदर्शना निघती ललना. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. खूप छान काकू. मला वाटतं श्रावण आणि माहेर वाशणी यांचं खूप जवळचं नातं असतं. श्रावणात अनेक व्रतवैकल्यांचा महिना म्हणून श्रावण ओळखला जातो. हरितालिकेचं व्रत असू दे, मंगळागौर असू दे, आपले सगळे सण बहुतांश श्रावण महिन्यात येतं. नारळी पौर्णिमेच्या दिवशी येणारे रक्षाबंधन, दहीहंडी, हे सगळे जे सण असतात हे एक चैतन्य आनंद घेऊन येतात. आणि म्हणूनच कदाचित कुसुमाग्रजांना हा जो श्रावण आहे तो हासरा नाचरा आणि लाजरा श्रावण आहे असं वाटतं. त्यांचीच कविता आहे. हासरा नाचरा जरासा लाजरा. हासरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे. मेघात लावीत सोनेरी निशाणे आकाश वाटेन श्रावण आला. लपत छपत हिरव्या रानात. लपत छपत हिरव्या रानात केशर शिंपीत श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी संध्येच्या गगनी श्रावण आला. लपे ढगा मागे धावे माळावर. लपे ढगा मागे धावे माळावर असा खेळ कर श्रावण आला. सृष्टीत सुखाची करीत पेरणी. सृष्टीत सुखाची करीत पेरणी आनंदाचा धनी श्रावण आला. श्रावण आला. इथं सादर करतायत आभा. सजन सावन में आग लगेगी बदन में. घटा बरसेगी मगर तरसेगी नजर मिल न सकेंगे दो मन एक ही आंगन में. आपके सजन सावन में आग लगेगी बदन में. घटा बरसेगी
कुछ अनोखा इस तरह मिलेंगे भला दुनिया को धोखा। रात भर जगाएंगे मस्त मस्त पवन, मस्त मस्त पवन सजन मिल न सकेंगे दो मन एक ही आंगन में। अब के सजन सावन में तेरे मेरे प्यार का ये साल बुरा होगा। तेरे मेरे प्यार का ये साल बुरा होगा। जब बाहर आएगी तो हाल बुरा होगा। कांटे लगाएगा ये फूलों भरा चमन, फूलों भरा चमन सजन मिल न सकेंगे दो मन एक ही आंगन में। अब के सजन सावन में आग लगेगी बदन में। घटा बरसेगी मगर तरसेगी नजर मिल न सकेंगे दो मन एक ही आंगन में। आभाचं एवढं सुंदर गाणं ऐकल्यानंतर आपल्या एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात येते की पाऊस आणि प्रेम यांचं वेगळंच कनेक्शन आहे. आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर पावसात भिसायची जो स्वप्न बघत नाही तो माणूस विरळाच म्हणायचा. प्रेमात पडल्यावर सुचतात त्या चारोळ्याच. आणि चंद्रशेखर गोखले यांच्या ह्या काही खास चारोळ्या. आठवतं का आपलं एका छत्रीतून जाणं, आठवतं का आपलं एका छत्रीतून जाणं. ओढवणारे थेंब आपण निथळताना पाहणं, ओघळणारे थेंब आपण निथळताना पाहणं. आभाळ बरसताना साथ घातली तरी, आभाळ बरसताना साथ घातली तरी मी मुळीच जायची नाही. मला ठाऊक आहे मी गेले तर कोरडी परत यायची नाही. तरसण्याचा अनुभव आभाळ बरसताना मी घेतला, तरसण्याचा अनुभव आभाळ बरसताना मी घेतला. तू नव्हतीस तरी प्रत्येक थेंब माझ्या अंगोपंगी रुतला, तू नव्हतीस तरी प्रत्येक थेंब माझ्या अंगोपंगी रुतला. क्या बात है. आता आभाळानंही बरसताना थोडा विचार करायला हवा. आता आभाळानंही बरसताना थोडा विचार करायला हवा. तसं मी मला सावरलंय, तसं मी मला सावरलंय तरी अजून थोडा काळ सरायला हवा. सुंदर. प्रेमात पडल्यावर पाऊस प्रियकराला प्रेयसीसारखा दिसू लागतो. अशीच एक गुरु ठाकूरची कविता. पाऊस अगदी तुझ्यासारखा आहे, पाऊस अगदी तुझ्यासारखा आहे. आठवणी उसवणारा, येतो सांगून फसवणारा, आठवणी उसवणारा आणि येतो सांगून फसवणारा. बघता बघता बेभान होत चिंब चिंब भिजवणारा, बघता बघता बेभान होत चिंब चिंब भिजवणारा. क्षणात जिवलग सखा, क्षणार्धात परका, क्षणात जिवलग सखा तर क्षणार्धात परका. खरंच पाऊस अगदीच तुझ्यासारखा आहे, खरंच पाऊस अगदीच तुझ्यासारखा आहे. अशीच प्रेमात चिंब भिजवणारी काही गाणी ऐकूया. बर्फा में भी दिल प्यासा है, ये प्यार नहीं तो क्या है. देख कैसा बेकरार है बड़े बाजार में, यार एक यार में इंतजार में. सावन बरसे तरसे भी
बरखा में भी दिल प्यासा है, ये प्यार नहीं तो क्या है। देखो कैसा बेकरार है बड़े बाजार में, यार एक यार के इंतजार में। एक मोहब्बत का दीवाना ढूंढता सा फिरे, कोई चाहत का नजराना दिलरुबा के लिए। एक मोहब्बत का दीवाना ढूंढता सा फिरे, कोई चाहत का नजराना दिलरुबा के लिए। छम छम चले पागल पवन, आए मजा भीगे बलम, भीगे बलम, फिसले कदम, बरखा बहार में। सावन बरसे बरसे दिन, क्यों ना निकले घर से दूर। बरखा में भी दिल प्यासा है, ये प्यार नहीं तो क्या है। देखो कैसा बेकरार है बड़े बाजार में, यार एक यार के इंतजार में।
वाजते उन्मनी पुकारे तुझी साजनी कशाची बोल राखणी पुकारे तुझी साजनी गारवारा मंधरारा शिरशिरी देही उठे हासा पाऊस आणि मी तुला शोधू कुठे गारवारा मंधरारा शिरशिरी देही उठे हासा पाऊस आणि मी तुला शोधू कुठे खोड रे तुझी जुनी पुकारे तुझी साजनी कशाची बोल राखणी पुकारे तुझी साजनी अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले माळतुलिया वाळात मेघ बरसू लागले कशाची बोल राखणी पुकारे तुझी साजनी कशाची बोल राखणी पुकारे तुझी साजनी कशाची बोल राखणी पुकारे तुझी साजनी जेव्हा असा प्रेमात पडणारा पाऊस अवेळी बरसतो तेव्हा मनात खूप धडकी भरवतो. पावसाचं हे रौद्र जे रूप आहे आपण सगळेच वेळोवेळी पाहत असतो आणि याच पावसाच्या रौद्र रूपावर इंदिरा संत यांची खूप सुंदर कविता आहे. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी. नको नको रे पावसा, नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी. माझे घर चंद्रमौळी आणि दारात सायली. नको नाचू तडा तडा, नको नाचू तडा तडा असा कौलारावरून. नको नाचू तडा तडा असा कौलारावरून. तांबे सतेली पातेली आणू भांडी मी कोठून. तांबे सतेली पातेली आणू भांडी मी कोठून. नको करू झोंबा झोंबी, नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेलण. नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेलण. नको टाकू फूलमाळ अशी मातीत लोटून. नको टाकू फूलमाळ अशी मातीत लोटून. आडदांडा नको येऊ झेपावत दारातून. आडदांडा नको येऊ झेपावत दारातून. माझं नेसूच जुनेर नको टाकू भिजवून. माझं नेसूच जुनेर नको टाकू भिजवून. किती सोसले मी तुझे, किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐक ना. किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐक ना. वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आण ना. वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आण ना. वेशी पुढे 8 कोस, वेशी पुढे 8 कोस जारे आडवा धावत. वेशी पुढे 8 कोस जारे आडवा धावत. विजेबाई कडाडून मागे फिरवी पांथस्त. विजेबाई कडाडून मागे फिरवी पांथस्त. आणि पावसा राजसा, आणि पावसा राजसा नीट आणि सांभाळून. आणि पावसा राजसा नीट आणि सांभाळून. घाल कितीही धिंगाणा मग मुळीन बोलेन. घाल कितीही धिंगाणा मग मुळीन बोलेन. पितळेची लोटी वाटी,
पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडीन, पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडीन, माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन, माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन. वा, खूप खूप नेमकं वर्णन आहे. आपले जीवलग नातलग जेव्हा पुरात किंवा वादळात अडकतात, परत घरी येत नाही, तेव्हा काय जीवाची घालमेल होत असेल. इंदिरा संतांनी खूप सुंदररित्या त्यांच्या कवितेतनं सांगितलंय. अशीच एक कविता आहे कुसुमाग्रजांची कणा. ही कविता खूप स्पेशल आहे. मला वाटतं 9वीत किंवा 10वीत असतानाही आपल्याला मराठीच्या पुस्तकात होती ना. हां, तेव्हा ती अभ्यासासाठी किंवा मार्क मिळवण्यासाठी पाठ केली होती. पण पुढे जसं जसं मोठं झालं तसं त्यातला खरा अर्थ समजला. कुसुमाग्रजांची कविता आहे कणा. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते करदमलेले केसांवरती पाणी. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते करदमलेले केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेर वाशीण पोरीसारखी 4 भिंतीत नाचली, माहेर वाशीण पोरीसारखी 4 भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी अहो बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली, भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर जरा ऐकलेपणा वाटला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर जरा एकलेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. रात्रभर पडणाऱ्या पावसाला मराठीत एक शब्द आहे, रातवा. रातवा या रातव्याची कवी ग्रेस यांची एक सुंदर कविता आहे. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच मग जाग आली दुःखांच्या मंद सुराने, हलकेच मग जाग आली दुःखांच्या मंद सुराने. डोळ्यात उतरते पाणी पाण्यावर डोळे फिरती, डोळ्यात उतरते पाणी पाण्यावर डोळे फिरती, रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती, रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला, पाऊस असा कोसळला. संदिग्ध घराच्या ओळी आकाश ढवळतो वारा, संदिग्ध घराच्या ओळी आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा, लाटांचा आज पहारा. रौद्र रूपाच्या पावसाची आपण काही गाणी ऐकूया. पान जरा हलले, पान जरा हलले, सावल्या ही बुजल्या, दूर दिवा हलके, नकळताच विझला, पान जरा हलले.
दूर दिवा हलके नकळताच विझला गुणगुणले काही मंद मंद तारे सप्ततेच तेव्हा हरवले किनारे गुणगुणले काही मंद मंद तारे सप्ततेच तेव्हा हरवले किनारे कोसळली नभती अंधुकशी सरली का भिजली झाडे माझे अंतरही पान जरा हलले सावल्याही बुजल्या दूर दिवा हलके नकळताच विझला पान जरा हलले सावल्याही बुजल्या दूर दिवा हलके नकळताच विझला. पाऊस हा फक्त ऋतू नाही, आपल्या शेतीप्रधान देशासाठी तो अर्थकारणाचा पाया आहे. ओला दुष्काळ, सुका दुष्काळ यावर शेतकऱ्यांचं आणि पर्यायानं देशाचं भविष्य असते. औद्योगिक क्रांती आणि पर्यावरण हे हातात हात घालून विकसित झाले पाहिजेत. पर्यावरणाला दुर्लक्षित करून विकासाच्या नावाखाली आपण पुढच्या पिढीला काय देत आहोत हे पाहिले पाहिजे. ग्लोबल वॉर्मिंगचे चटके आपल्याला लागायला सुरुवात झाली आहे. परत एकदा निसर्गाच्या जवळ गेले पाहिजे. त्याची ही अरविंद जगताप यांची कविता किंवा पत्र. हाँ, वही बारिश जो आसमान से आती थी, बूंदों में गाती थी, पहाड़ों से फिसलती थी. वही बारिश नदियों में चलती थी, नहरों में मचलती थी, आजकल कहीं खो गई है या फिर थक कर सो गई है. शायद ऐसा भी हो सकता है, बिना आंसू बादल रो सकता है. हमने भी कितने पेड़ तोड़ दिए, संसद की कुर्सियों में जोड़ दिए. हमने कुएं बुझा दिए, नदियां सुखा दी, विकास की ताकत से कुदरत झुका दी. शुक्र है अब बच्चे शर्म से नहीं मरेंगे, चुल्लू भर पानी के लिए दुआ करेंगे. हम शेख चिल्ली नहीं, हम कहाँ शाख पर बैठे हैं. हम शेख चिल्ली नहीं, हम कहाँ शाख पर बैठे हैं. हम सब अपने शहरों में गांव की रात पर बैठे हैं. शहर में आज भी पानी कम नहीं. शहर में आज भी पानी कम नहीं, मगर हमारी आंखें नम नहीं. जवान देश की मिट्टी के लिए, किसान खेत की मिट्टी के लिए परेशान है, जाग रहा है. परेशान है, जाग रहा है. पता नहीं शहरों की भीड़ में कौन किसके लिए जाग रहा है, किसके लिए भाग रहा है. किसान की समस्या खत्म नहीं होती. किसान की समस्या खत्म नहीं होती. पैकेज तो हर साल 80 है, एक भी काम नहीं आता. छुटकारे के लिए सिर्फ रस्सी है. परेशान दोनों हैं. हम सास बहू के रिश्तों में और किसान लोन की किस्तों में. लेकिन बैंक, बीमा, पेस्टिसाइड, दहेज, मंत्रालय, किसान कहां भटक सकता है. इंसानों से अच्छा आज सूखा पेड़ है, कम से कम उसे लटक सकता है. लेकिन कब तक
लेकिन कब तक हाथों पर हाथ धरे, बारिश का इंतजार करे, मेंढक की शादी में दिल बहलाए, नंदी बैल की हाँ में हाँ मिलाए, कब तक? कब तक? सुना था राजस्थान में एक जोहड़ वाला बाबा है, सेरा में पानी लेकर आया है, राजेंद्र सिंह नाम है, दुनिया में छाया है। हमारे बीच भी कोई होगा ऐसा कोई बारिश वाला बाबा? हमारे बीच भी कोई होगा ना ऐसा बारिश वाला बाबा? फिल्मों में तो बहुत देखे थे, वही वो आ गया। सस्ती सुंदर टिकाऊ बारिश वाला, सस्ती सुंदर टिकाऊ बारिश वाला वो फिल्मी नहीं है, हमने कहा उसे ठीक से जाना है। कोई भगवान या बाबा नहीं, कोई भगवान या बाबा नहीं, बस हमारा अपना नाना है। अब हम जान नहीं देंगे, जान लगा देंगे। अब हम जान नहीं देंगे, जान लगा देंगे, बारिश को बुलाने के काम में, हमारे अपने नाम में। उम्मीद है गांव को देख आपकी भीगी आंखें सरकार ही नहीं भगवान को भी जगह देगी। अगले साल सस्ती सुंदर टिकाऊ बारिश हम सबको भिगा देगी, हम सबको भिगा देगी। आजच्या या कार्यक्रमाच्या समाप्तीकडे म्हणजे शेवटाकडे आपण येतो आणि जाता जाता पुन्हा एकदा पावसाच्या तृप्त सुरांमध्ये भिजत आपण एक गाणं ऐकणार आहोत। या कार्यक्रमाची संकल्पना होती शची मराठे आणि आशिष शिरसाट यांची। कविता वाचन केलं होतं शची मराठे, सुलक्ष्मी जोशी, अभिजित टोळे, मेघा आयरे। गायिका होत्या सलीला मराठे, अवंती बेडेकर, अदिती बेडेकर, आभा ओंधे, देवकी आयरे, स्निग्धा टोळे, प्रज्ञा वागळे। विशेष सहाय्य उल्हास पराडकर। आता या शेवटच्या गाण्याबरोबर आम्ही तुमचा निरोप घेतो। पुढच्या वर्षी पुन्हा भेट होणारच आहे। संघमित्र गणेशोत्सव मंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवात आशा करूया पुढचं वर्ष करोनामुक्त गणेशोत्सव आपण साजरा करू। धन्यवाद। घन घन माला नभी
उद्या ठीक संध्याकाळी 7:30 वाजता श्री गणेश यांची पूजा आणि विसर्जन होईल. तेव्हा सर्वांनी सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळत महाआरतीसाठी आंबेडकर नगरमध्ये जमावे. संघमित्र गणेशोत्सव मंडळ वर्ष 47वे दिवस 4.